आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोगनोळी सचिन खोत, प्रकाश निर्वाणे, डॉक्टर रणजित जाधव यांचा सत्कार, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथील कोगनोळी हायस्कूल येथे विकासरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सचिन खोत यांचा, सुकुमार पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रकाश निर्वाणे यांचा बाबासाहेब पुणेकर, तर डॉक्टर रणजित जाधव यांचा अभिजित चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कोगनोळी गावच्या इतिहासात पहिल्यांदा 2 पुरस्कार व 1 डॉक्टर सेवा करणाऱ्या व्यक्तीचा सत्कार होत आहे. प्रकाश निर्वाणे यांनी पाठण तालुक्यात शिक्षक नोकरी करत गावाचे नाव लौकिक केले आहे, तर ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत यांनी संस्था व राजकारण व समाजकारण करत कमी वयात विकासरत्न पुरस्कार प्राप्त केला आहे. येथील डॉक्टर रणजित जाधव यांनी डॉक्टर होऊन अनेक लोकांची सेवा सुरू आहे, तर त्यांनी फक्त व्यवसाय म्हणून नव्हे तर अनेक लोकांच्या मोठ्या शस्त्रक्रिया व औषध उपचार करून समाजसेवा केली आहे. एका वर्गातील या तिघांचा आदर्श युवकांनी घ्यावा असा आहे. यावेळी चैतन्य पाटील, कल्लेश माळी, श्रीनिवास ढाले, अरुण खोत, सुभाष गळतगे, खानू कोळेकर, विजय खोत, युवराज खोत, महावीर बारवाडे, बाबूराव निर्वाणे, सागर बळीकाई, श्रीनिवास ढाले आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकर न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील. गावातील बऱ्याच लोकांच्या शस्त्रक्रिया वगैरे त्यांच्या माध्यमातून लोकांच्या म्हणजे ज्याची आर्थिक परिस्थिती नाही त्यांनी ते करून आणल्या. म्हणजे असे या त्रिमूर्तींचा आदर्श घेण्यासारखा आहे, या तीन लोकांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि आता एक इथं सत बसल्यापासून एक नजर ठेवली मी, जी तुमची बॅच आहे त्या बॅचकडे बघितलं मला एक समाधान वाटलं की बाबा ही पोरं म्हणजे सगळे. आता मला वाटतं विजय आहे तिथं, अनिल आहे तिथं, आपले चव्हाण आहे, तिने आहे.